आंब्याचं सांदण डब्यासाठी खूप छान पदार्थ होतो हा, किंवा एक साईड डिश म्हणून, गोडाचा पदार्थ म्हणून. आणि आंबा फ्लेवर खूप छान लागतं, जबरदस्त. नक्की ट्राय करून बघा. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. उन्हाळा आहे, आंब्याचं सीझन आहे, मग आंब्याचं सांदण झालंच पाहिजे. यापूर्वी खूप साऱ्या आंब्याच्या रेसिपीज आपण पाहिल्यात. रेसिपी खाली देते आहे. आमरस पाहिलेला आहे, फ्रुटी पाहिलेली आहे, मेथंबा आहे, खूप सारे आंब्याचे प्रकार पाहिले आहेत. आंब्याचा शिरा बघितला आहे, आंब्याचा केक बघितलेला आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक्स अटॅच करते, नक्की चेक करा. तर आंब्याचं सांदण बनवण्यासाठी अर्धा कप इथे इडली रवा आहे माझ्याकडे. इडलीच्या रव्याऐवजी घरी बनवलेला तांदळाचा रवा असेल तो वापरला तरी चालेल. तर अर्धा कप इडलीचा रवा आहे. त्यासाठी आपण यामध्ये 1 कप आंब्याचा पल्प घालतोय. बेसिकली आंब्याचे साल काढून, फोडी काढून मिक्सरमध्ये त्याचा पल्प करून घेतला, फिरवून घेतला. बाकी दूध वगैरे काही घातलं नाही आहे मिक्सरमध्ये फिरवताना. यामध्ये अर्धा कप साखर आपण घालतोय, किंवा चवीप्रमाणे तुम्हाला कितपत गोड हवं त्या अंदाजाने. अर्धा कप नारळाचं दूध. तर इथे नारळाचं दूध नसेल तर मग तुम्ही नेहमीचं दूध घेऊ शकता, किंवा मग पाणी जरी घातलं तरी चालेल. आणि अर्धा कप ओल्या नारळाचा चव. आता हे आपण सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे असं व्यवस्थित मिक्स करून झालं, झाकण ठेवायचं आणि एक अर्धा तास आपण हे बाजूला ठेवूयात. नमस्कार मंडळी, मधुराज रेसिपी आवडतात ना? मग चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा. चला तर मग हे मिश्रण छान झालंय. 1 तासभर मी व्यवस्थित सेट करून घेतलंय, मुरवून घेतलंय. आता एकतर तुम्ही यामध्ये पाव चमचा खायचा सोडा घालू शकता, किंवा बेकिंग पावडर घालू शकता, म्हणजे सांदण छान हलकं होतं. पण मी इथे अर्धा चमचा इनो फ्रूट सॉल्ट घालते. ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, पण सांदणला कन्सिस्टन्सी छान येते. यामुळे 1 चमचाभर पाणी घालते, म्हणजे ते ॲक्टिवेट होतं. तुम्ही सोडा किंवा बेकिंग पावडर घालू शकता इनो फ्रूट सॉल्टच्या ऐवजी. पण यामुळे जसं मी सांगितलं, सांदण छान हलकं होतं इनोमुळे. आता हे छान व्यवस्थित मिक्स करून झालं. इनो घातल्यावर की डबा घ्यायचा. इथे मी कुकरचाच डबा घेते. खाली ग्रीस पेपर लावलाय, ऑप्शनल आहे, नाही लावला तरी चालेल. त्यामध्ये हे मिश्रण घालायचं. आता इथे स्टीमरमध्ये खाली बेसला 1-2 इंच पाणी गरम करून घेतलेलं आहे. यावर दुसरं भांडं ठेवते स्टीमरचं. त्यावर हा डबा ठेवायचा आणि मीडियम हीटवर 15 ते 20 मिनिट हे मी स्टीम करून घेणार आहे. मधुराज रेसिपी मसाले कॉन्टेस्टमध्ये भाग घेण्यासाठी मसाले अमेझॉनवरून ऑर्डर करा. मसाले कसे ऑर्डर करायचे याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. मसाले ऑर्डर केले की ऑर्डर नंबर madhurajrecipe@gmail.com वर कळवा आणि जिंका भरघोस बक्षिसं. चला तर मग हे आंब्याचं सांदण मी मीडियम हीटवर 20 मिनिट स्टीम करून घेतलं. स्टीम केल्यानंतर 5 मिनिट स्टीमरमध्ये ठेवायचं आणि त्यानंतर रूम टेम्परेचरवर व्यवस्थित थंड करून घेतलं. पूर्ण थंड झालं पाहिजे, काढायची गडबड नाही करायची. आता यामध्ये टूथपिक घातलं तर हे छान असं व्यवस्थित क्लीन येतं. याचा अर्थ ते छान शिजलेलं आहे. आता अर्थातच आपण काढून बघूयात. नाईफ घ्यायचे आणि याचे एजेस सुटे करून घ्यायचे. परफेक्ट. मस्त, खूप छान झालंय सांदण. तुम्ही बघू शकाल, रंग सुरेख आलाय. त्याला टेक्स्चर खूप छान आलंय. कुठेही असं सॉगी दिसत नाहीये ते. मस्त. आता हे सांदण तुम्ही थंड करून खाऊ शकता, असंच खाऊ शकता. डब्यासाठी खूप छान पदार्थ होतो हा, किंवा एक साईड डिश म्हणून, गोडाचा पदार्थ म्हणून. आणि आंबा फ्लेवर
खूप छान लागतं. हवं असेल तर तुम्ही यामध्ये वेलची पूड घालू शकता, जायफळ वेलची पूड, पण मला आवडत नाही. मला आंब्याचाच त्यामध्ये फ्लेवर किंवा चव उतरलेली आवडते. नक्की बनवून बघा. अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर रेसिपीज आवडत असतील तर लिंक कॉपी करून व्हॉट्सॲपवर, फेसबुकवर तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करू शकता. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.